येते एका वर्षात तालुक्याचा विकास करा, अन्यथा यापुढे विलीनीकरणाची मोठी चळवळ उभारू असा इशारा आज येथे विलीनीकरणाच्या बैठकीत दोडामार्ग विकास समितीकडून सत्ताधाऱ्यांना देण्यात आला। दरम्यान या बैठकीत विलीनीकरण आंदोलनाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी तालुका विकास समितीची स्थापना करण्यात आली। या समितीच्या अध्यक्षपदी बुधाजी राणे यांची निवड करण्यात आली। या बैठकीत विलीनीकरण का व्हावे यामागची पार्श्वभूमी या बैठकीत राजू ठाकूर व वैभव इनामदार यांनी स्पष्ट केली। विकासासाठी एकत्र येऊया, शासनाला निवेदने व वेळोवेळी योग्य पाऊल व आंदोलनाची दिशा स्पष्ट करण्यासाठी दोडामार्ग तालुका विकास कमिटीची स्थापना करण्यात आली असे यावेळी सांगण्यात आले। राणे यांच्या मार्गदर्शनाखाली दोडामार्गच्या विकासासाठी ही समिती काम करेल असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले। यावेळी अनेक तरुण व महिला उपस्थित होत्या। तसेच गावागावात कमिटी स्थापन करून विलीनीकरण व विकासाची चळवळ उभारण्यासाठी काम केले जाईल असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले। तर या बैठकीत एखाद्या लोकप्रतिनिधीबरोबर प्रशासन अधिकारीही तेवढेच जबाबदार असतात, त्यांना अगोदर विकासासंबंधित जागरूक केले पाहिजे असे उपसभापती बाळा नाईक यांनी सांगितले। नमस्कार, मी महानगरचे कुंभरज या आजची जी विकासाची चळवळ आहे, दोडामार्ग तालुका विकास जो विकास मागासलेला आहे त्या मागासासाठी विकास व्हावा या दृष्टीने आजची सभा झाली। त्या सभेत बरेच तरुण युवक विकास प्रेमी जेवढे उपस्थित होते त्यांच्या मार्फत एक कमिटी तयार करणे, विकास प्रत्येक गावोगाव कमिटी तयार करण्याचे आज मीटिंगमध्ये ठरवलं। जे सदस्य असणार त्यांनी आपापल्या गावामध्ये 10 जणांची तरी कमिटी तयार करून प्रत्येक गावागावात जनजागृती करून या विकासाच्या दृष्टीने योग्य हातभार लावण्यासाठी आणि चळवळ तशीच ठाम राखण्यासाठी आम्ही आमची जी सभा झाली त्यामध्ये ठरलेलं आहे। आणि ही चळवळ जोपर्यंत विकास दोडामार्ग तालुक्याचा जो पूर्ण विकास आरोग्याच्या दृष्टीने म्हणा, रस्त्यांच्या दृष्टीने म्हणा किंवा शैक्षणिक दृष्टीने म्हणा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे। त्यामुळे अध्यक्ष आणि बाकीचे असलेले सभासद यांनी ज्या पद्धतीने आज कामगिरी घेतली ती कामगिरी आम्ही कधीही मागे हटणार नाही। भले आम्हाला या चळवळीमागे कोणाचा किती विरोध जरी झाला तरी त्या विरोधाला आम्ही डावलून पुढे आमची चळवळ चालूच राहणार आहे आणि चालूच ठेवणार आहे। एवढं बोलून मी म्हणजे